नमस्कार, मी सरला. मी तुमचं माझ्या चॅनल मध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहोत आपण पारंपरिक पद्धतीने बाजरीच्या कापण्या कशा बनवायच्या. बाजरी 15-20 दिवस टिकतात आणि म्हणजे कुठं टूरला वगैरे जायचं असेल तर कापण्या खूप टेस्टी लागतात, खराब पण होत नाही. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर. कापण्या बाजरीच्या कापण्या बनवण्यासाठी ह्या वाटीने 3 वाटी बाजरीचं पीठ घेतलं, हे पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलं, खसखस घेतली, मीठ घेतलं थोडं आणि त्याच वाटीनं एक गच्च भरून वाटी आपण गूळ घेतला. आपल्या आवडीनुसार आपण गूळ टाकू शकतो. तर आपण आता गुळाचं हे बनवून घेऊ. बघ, पाणी बनवण्यासाठी याच्यात टाकलं साधारण त्या वाटीनंच 1.5 वाटी पाणी टाकलं आणि त्याच्यात टाकायचा गूळ, मीठ पण त्याच्यातच. आणि गोड पदार्थ आला का चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही. आणि आता याला हलवून घेऊ. पहिले हा पदार्थ खेड्यानं खूप केला जायचा. आषाढाचा महिना आला तर एरवी नाही. आणि खूप दिवस 15-20 दिवस टिकून राहतात ह्या कापण्या. बिलकुल फंगल वगैरे येत नाही, खराब होत नाही. आपल्या चवीनुसार गोड करायचं, जास्त टाकायचं असेल गुळ तर जास्त टाकू शकता. आता या गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं चांगलं. तर आपण आता हे थंड करून घेतलं गुळ मिक्स केलेलं पाणी. आता आपण याच्यात हे कालून घेऊ, जसं जसं लागेल तसं. थोडं घट्टसरच मळायची कणिक, भाकरी सारखी. तर हे बघा, अशी मळून घेतली आपण. आपण भाकरी जशा करतो त्या पद्धतीनेच तेवढीच मळायची, तशीच. आता आपण लाटून घेऊ. ही अशी पोळी लाटून घ्यायची त्याची. खाली चिटकत असेल तर थोडं बाजरीचं पिठच लावायचं. आणि लगेच त्याला काही भिजू वगैरे द्यायचं नाही, लगेच लाटून घ्यायचं, कारण की काही गरज नाही त्याला भिजून द्यायची. फक्त पाणी गार करून घ्यायचं आपण गूळ टाकून, जे पाणी केलेलं आहे उकळून. जास्त पातळ नाही लाटायची, पातळ लाटली की पोळी कडक होतात. आता आपण याच्यावर खसखस किंवा तुमच्याकडे पांढरे तीळ असेल तरी टाकू शकता तुम्ही. ही अशी खसखस टाकून घ्यायची. छान लागतात ह्या कापण्या, खमक लागतात. आता हे पॅक बसायसाठी याच्यावर परत एकदा असं लाटणं अलगद फिरून घ्यायचं असं, मग खसखस घट्ट बसते खाली. आता आपण कापून घेऊ. चाकूना नाही तर तुमच्याकडे काही असेल चमचा वगैरे, कारंजाचा. हे असं क्रॉस कापून घ्यायचं त्याला. हे बघा, अशा तऱ्हेने आपण सर्व कापण्या कापून घेऊ आता. हे बघा, अशा तऱ्हेने आपण सर्व कापण्या कापून घेतल्या. आता आपण तळून घेऊया. तर आपण आता गॅस गरम करायला ठेवला, कढाई गरम करायला ठेवली, अगोदरच ठेवली होती. हे बघा, तेल गरम झालं आपलं. तर सुरुवातीला तेल गरम होईपर्यंत फास्ट ठेवायचा, नंतर कमीच करायचा. आणि नाही तर याच्यात गुळ असल्यामुळे लगेच पगळल्यासारख्या होत्या, खूप फास्ट आहे ना. सेट होऊ द्यायच्या आणि नंतर गॅस फास्ट करायचा. खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण असतात मुलांना डब्यासाठी वगैरे. आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आपण त्याच्यामुळं कडक येत नाही, त्या नरमपणा येतो त्याच्यात. तर थोडं गव्हाचं पीठ टाकायला पाहिजे.
असं तळून घ्यायचं. चांगला गोल्डन कलर येईपर्यंत तळायचं त्याला, खरपूस रंग येईपर्यंत. हे बघा, असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आता आपण दुसरा पण घाणा असाच टाकून घेऊ. खूप पटकन होते या, वेळ लागत नाही कापण्या करायला आणि खायला खूप टेस्टी लागतात. ह्या महिन्यात पावसाच्या दिवसात नक्की करायला पाहिजे. एक तर बाजरी खूप उष्ण असते आणि आता थंडी वाजते पावसाळ्यात, तर बाजरी खायला पाहिजे, पौष्टिक पण राहते. हे बघा, दुसरा पण घाणा आपण गोल्डन कलर येईपर्यंत तळून द्यायच्या. थोडं जाडच पोळी लाटायची, म्हणजे नरम राहतात त्या. हे बघा किती छान कापण्या झालेल्या आहे, बघू शकता. खसखस ते एकदम चवदार आणि असा गोल्डन कलर येईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या. तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नसेल केलं तर जरूर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि हे बघा, अशी रेसिपी नक्की करून बघा. ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि जुने करायचे बाजरीच्या कापण्या. तर तुम्ही बघू शकता किती छान झाल्या आणि कुरकुरीत झाल्या एकदम. हे बघा, खूप छान कापण्या झालेल्या आहे.